नमस्कार. अखेर विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं. राजकीय पक्षांची आता अत्यंत जोरदार तयारी देखील सुरू झालेली आहे. परंतु या सगळ्या गडबडीमध्ये एका गोष्टीचं म्हणजेच प्रशासनाचं देखील तितक्याच धामधुमीने तयारी सुरू झालेली आहे. खरं तर ही आत्ता नसते तर कित्येक महिने अगोदरपासून ही तयारी सुरू असते. मतदार याद्या तयार करणं, मतदान केंद्र निश्चित करणं, अशी अनेक मोठी ही प्रोसेस या सगळ्या गोष्टींमागे असते. त्याचबरोबर आता ज्यावेळेस निवडणुका जाहीर होतात त्यानंतर तर प्रशासनाची खरंच लगीनघाई सुरू होते. मतदान कर्मचारी कोण असणार आहेत, मतदान केंद्र कुठली असणार आहे, तिथे जाणाऱ्या गाड्या कुठल्या असणार आहेत, इथपासून छोट्या मोठ्या अनेक गोष्टींकडे प्रशासनाचं बारकाईने लक्ष देखील असते आणि प्रशासनाची प्रचंड मोठी तयारी देखील असते. या सगळ्याच गोष्टींची माहिती करून देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत एकूणच मतदान प्रक्रिया प्रशासनामार्फत कशा पद्धतीने राबवली जाते. पाटील साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, स्वागत, थँक्यू. मतदान इलेक्शन सुरू झालेलं आहे, विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. खूप मोठी प्रोसेस असते, किंबहुना इलेक्शनसुद्धा लांबून म्हणजे आत्ता होणार, गणपतीत होणार, नवरात्रीत होणार, असं करत करत अखेर तो दिवस आलेला आहे. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून तीनही मतदारसंघांमध्ये आता सगळ्याच पक्षांनी आपापले कार्यक्रम सुरू केलेले आहेत. परंतु त्याचबरोबर प्रशासनाची देखील फार मोठी लगबग सुरू झालेली आहे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार संघ किती, मतदार त्यांच्या संदर्भातलं जे काय आपला कार्यक्रम असेल त्याचं कसं काय कार्यक्रम सुरू आहे? सिंधुदुर्गमध्ये आपल्याकडे 3 मतदारसंघ आहेत. एक कणकवली, एक कुडाळ आणि एक सावंतवाडी. तिन्ही मतदारसंघामध्ये आपल्याकडे साधारण टोटल तिन्ही मतदारसंघ मिळून 6,72,053 इतके मतदार आज नोंदणी झालेले आहेत. त्यामध्ये अजून काही थोडासा वाढ होऊ शकते अगदी मार्जिनल याच्यामध्ये, पण हा नंबर आपला फायनल झालेला आहे. आतापर्यंत मतदार प्रिंट केलेले आहेत आपण आणि आपल्याचं पुढचं काम आपलं सुरू केलेलं आहे. आपण आता आपल्याकडे साधारण 921 मतदान केंद्र आहेत तिन्ही मतदारसंघ मिळून, आणि त्या मतदारसंघांना आवश्यक असलेल्या मतदाराच्या अनुषंगाने स्टाफची सुद्धा आम्ही रिक्वायरमेंट ऑर्डर झालेले आहेत. आता ट्रेनिंग सुरू करतोय. 25-26ला 2 दिवस ट्रेनिंग, पहिलंच ट्रेनिंग राहील लोकांचं, नंतर अजून 10-11 दरम्यान अजूनही ट्रेनिंग राहील आणि नंतर मग ती लोक केंद्रावर जातील. बरोबर. ही प्रक्रिया पूर्ण करताना आपण असं बघतो आहे की याच्यामध्ये की कुठल्या कर्मचाऱ्याला कुठलं केंद्र मिळणार आहे हे ऑब्झर्वर आल्यानंतर ते रँडमायझेशन करून त्यांना दिलं जाईल. त्यामुळे तसं ते सिक्रेट आहे आज तरी कुणाला कुठलं केंद्र मिळणार आहे ते. आणि या अनुषंगाने आपल्याकडे जी सिस्टीम सगळी आपण सेट केल्यामुळे पूर्ण पारदर्शक आणि फ्री अँड फेअर इलेक्शन आपल्याला इथं घेता येतील. बरोबर. आता जसं आपण म्हणता की प्रशासकीय तयारी तर आहेच, घेतली कित्येक वर्ष. मतदान म्हटलं की एक प्रशासनाची एक तयारीचा एक डेकोरंडम असतो, त्याप्रमाणे ते सुरू असते. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये किंबहुना मागच्या इलेक्शनच्या पासून मतदारांना आयोगाने खूप प्रकारच्या सुविधा दिलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये ज्येष्ठ मतदार असतो, म्हणजे ज्येष्ठ नागरिक जे मतदार आहेत त्यांच्यासाठीच्या आहेत, जे बाहेर आहेत त्यांच्यासाठीच्या आहेत. पूर्वी फक्त जे कर्मचारी बाहेर असायचे त्यांना पोस्टल बॅलेट पेपरची वगैरे अशा सुविधा होत्या. परंतु आता मतदारांना देखील अशा पद्धतीच्या सुविधा आयोगाने देऊ केलेल्या आहेत. एकूण काय सुविधा आहेत या आणि त्याचा मतदार कशा पद्धतीने लाभ घेऊ शकतात? या म्हणजे निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार आपल्याकडे 85+, 85च्या पेक्षा जास्तींचं वय जास्ती आहे असे आपल्याकडे 11,000 जास्ती मतदार आहेत. त्यांना अशी सुविधा आपण दिली आहे की त्यांच्या घरी जाऊन मतदान आपल्याला करता येतं. म्हणजे त्यांनी जर आपल्याला अर्ज करून दिला, आपल्याला ते आपल्याकडे फॉर्म नंबर 12D म्हणून एक फॉर्म आहे, तो त्यांना आता ऑलरेडी वाटप झालेला आहे आपल्याकडून. त्यांनी जर तो फॉर्म भरून दिला आणि विनंती केली की आम्हाला घरी मतदान आम्हाला करायचं आहे आणि आम्हाला तुम्ही सोय उपलब्ध करून द्या म्हणून, तर ती व्यवस्था आपण आता करतो आहोत. याचबरोबर PW वोटर्स जे आपले आहेत, जे अस्थिव्यंग आहे किंवा व्यंग ज्यांच्या दिव्यांग मंडळी जी आहे, ज्यांना चालता येत नाही किंवा बाहेर पडता येत नाही, अशांसाठी सुद्धा आपली ही सुविधा त्यांना उपलब्ध आहे. त्यांनी 12D फॉर्म भरून द्यावा आम्हाला. आम्हाला तो खात्री करून घेतो आपण की त्याच्या 40% त्यांचं डिसॅबिलिटी आहे, त्यांना ही सुविधा आपण देतो आणि त्यांनाही आपल्याला घरी जाऊन त्याच्या मतदान आपल्याला वोटिंग करता येतं. बरोबर. जास्तीत जास्त मतदारांनी मतदानासाठी उद्युक्त व्हावं याच्यासाठी नेहमीच प्रशासनाचे प्रयत्न असतात. एकूणच मतदारांनी या मतदान प्रक्रियेकडे यावं, कारण आपण गेल्या काही वर्षांमध्ये बघतोय, काही गेल्या निवडणुकांमध्ये बघतोय की मतदानाची जी काही टक्केवारी आहे ती थोडी कमी होते किंवा जेवढं अपेक्षित असते तेवढं होत नाही मतदान. याच्यासाठी काही विशेष कार्यक्रम
राबवली आपण जातात? वर्षभर स्वीप हा कार्यक्रम राबवत असतो, ज्यामध्ये मतदारांचं एज्युकेशन आणि त्यांचं एंगेजमेंट असं आपल्यासाठी आपण तो कार्यक्रम करत असतो. प्रत्येक गावोगावी आपण हा कार्यक्रम राबवतो. त्यामध्ये प्रामुख्याने कॉलेजेस, महिला बाल कल्याणाचे जे ऑफिसेस आहेत, म्हणजे महिला बचत गट आहेत, त्यांच्या कार्यक्रमात किंवा ग्रामपंचायतीमध्ये हा आपला कार्यक्रम सुरूच असतो, जेणेकरून मतदारांना जागृत करणं आणि त्यांचं नोंदणी करून घेणं त्यातला मेजर हे आहे. त्या नोंदणी करून घेण्यामुळे मग तरुण मतदार पुढे येतात, त्यांना आपल्याला संधी देतो आपण त्यांना की त्यांनी मतदान करावं म्हणून. तो कार्यक्रम आपण वर्षभर राबवत असतो. पण या इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा आपला हा कार्यक्रम सुरू आहे. आता अजून प्रभात फेऱ्या काढून आपण लोकांना जागृत करत असतो की मतदान करणं आवश्यक आहे. मतदाराचं मतदार राजा म्हणतो आपण त्याला, आणि त्याचं प्रत्येक मत हे आता अमूल्य आहे. त्या मताचा तिने व्यवस्थित विचार करून खरं त्यांनी दिलं गेलं पाहिजे, कारण त्यांच्या मतावरती कोण राज्यकर्ता आपल्याबरोबर काम करणार आहे किंवा आपल्यासाठी पॉलिसी करणार आहे तो निश्चित होत असतो. त्यामुळे माझी अशी लोकांना विनंती आहे की सगळ्यांनी मतदान करायला बाहेर यावं आणि त्यांनी विचारपूर्वक मतदान करावं. कोणाला मतदान करावं हा त्यांचा प्रश्न आहे, कारण तो त्यांचा राईट आहे. त्यामुळे पण मतदान टक्के वाढली पाहिजे. आपल्याकडे मागच्या लोकसभेला 66% मतदान झालं होतं. आता त्यातून आपल्याला वाढवायची अपेक्षा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांनी बाहेर यावं आणि मतदान करावं, आपले हक्क बचावावा. हा आपला एक उत्सव आहे समजून असतं त्यांनी काम केलं पाहिजे. मतदार हा म्हणजे मतदानाची प्रक्रिया जी आहे उत्सव स्वरूपात मान्य करून आपण जर काम केलं तर मला वाटतं की हा सगळे लोक बाहेर पडतील आणि मतदान करतील. बरोबर. एकूणच जर बघितलं तर असाही ट्रेंड असतो किंवा अशा पद्धतीचे की शहरी भागातलं मतदान थोडंसं कमी होते, ग्रामीण भागातून बऱ्यापैकी मतदान होते. तर शहरी भागातल्या लोकांना विशेषतः उद्युक्त करण्यासाठी किंवा त्यांनी बाहेर पडून मतदानाला येण्यासाठी काही वेगळं काही आपण नॉर्मली आतापर्यंत आपल्याकडे असं लक्षात येईल की आपण साधारण निवडणूक आयोगाकडून ज्यावेळी मतदानाची तारीख जाहीर होते ती साधारण शनिवार रविवार धरून अशी झाली आहे आतापर्यंत बऱ्याच वेळा. त्यामुळे लोकांना असं वाटतं की आता सुट्ट्या मिळाल्या, 2 दिवस सुट्टी, अजून सुट्टी अजून ॲड करून घेऊया आपण, आणि लोक बाहेर जायचे, फिरायला जायला सुट्टी असल्यासारखं असं. तर यावेळेला ते नेमकी बुधवार तारीख आपण मधलीच तारीख निश्चित केली असल्यामुळे हा त्यांना जो ऑप्शन आहे फिरायला जातो तो राहणार नाही. आणि त्या निमित्ताने सुट्टी मिळाली तरी त्यांनी मतदान करायला बाहेर यावं अशी माझी त्यांना विनंती राहील. परंतु एक शहरी आणि ग्रामीण हा थोडासा फरक राहतोच अजून. पण आपण घरोघरी जाऊन आपण प्रयत्न करतो. आपल्याला प्रत्येक मतदान केंद्राने आहे का मतदान यादीने हा एक BLO आहे आपल्याकडे, बूथ लेवल ऑफिसर म्हणतो त्याला आपण. तो घरोघरी जाऊन आपल्या लोकांना माहिती देत असतो. तर तो आपण प्रयत्न करतोच आहोत अजून की त्यांनी सगळ्यांनी बाहेर यावं मतदान करायला म्हणून. बरोबर. याचबरोबरीने राजकीय पक्षांकडून BLA पण आहेत, असिस्टंट्स. त्यांच्या प्रत्येक पक्षाने आपापली लोक नेमलेली आहेत प्रत्येक बूथनी आहे. ते प्रयत्न करतात की त्यांनी पण मतदानाला यावं. मतदान कोणाला करावं हा त्यांचा इंडिव्हिज्युअल राईट आहे, पण मतदानापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. एवढं जरी काम त्यांनी जर केलं तरी मला वाटतं की ह्यात टक्के नक्की वाढेल. निश्चितच. सिंधुदुर्ग जिल्हा असा आहे की ज्याला एका बाजूला गोव्यासारखं राज्य आणि दुसऱ्या बाजूला कर्नाटक हे राज्य, ह्या 2 राज्यांच्या सीमेवरती असलेला छोटासा आपला जिल्हा आहे. या दोन्ही जिल्ह्यांमधून म्हणजे इलेक्शन म्हटलं की अनेक प्रकारची वाहतूक हे ते याचं नेहमीच आपण बातम्या वाचत असतो. गोव्यातल्या अनधिकृत मद्यची जी काही वाहतूक आहे ती देखील बऱ्यापैकी होत असते असं म्हटलं जाते. या सगळ्या परिस्थितीवरती कशा पद्धतीने लक्ष ठेवून असते प्रशासन? निवडणूक जाहीर झाल्यापासून आपण आता आपल्याकडे एक आपले जे गोवा बॉर्डरच्या ज्या पॉईंट्स आहेत, ज्या ज्या एंट्री पॉईंट जिथे आहेत आपल्याकडे, ज्या ठिकाणी रस्ते आपल्याकडे गाव म्हणजे एंट्री करतात गोव्यातून, त्या सगळ्या स्पॉटला आपल्याकडे आपण एक टीम फॉर्म करून ठेवलेली आहे. तिकडे SST म्हणून स्टॅटिक टीम आहे आपल्याकडे, त्या सर्व्हिलन्स टीम्स आहेत त्यामध्ये महसूलचा अधिकारी, RTO, पोलीस, एक्साईजचा अधिकारी, GSTचा अधिकारी, हे सगळे म्हणून एक टीम फॉर्म करून आपण त्यांना त्यांची टीम तिथं फॉर्म करून बसवलेली आहे, जे प्रत्येक वाहनाची तपासणी करतील. आणि त्या अनुषंगाने आपल्याकडे इलिसिट जी काही वस्तू दारू येते आहे त्याला आपण चेक करायचा प्रयत्न करतो आहोत. बरोबर. एकूणच जर बघितलं म्हणजे आता सिंधुदुर्ग जिल्हा असा आहे की एकदम शेवटचा टोकाचा जिल्हा, तळ कोकणातला जिल्हा. या जिल्ह्यामध्ये आता गेली काही वर्ष जर बघितलं तर एकूणच राजकीय वातावरण सुद्धा तसंच पद्धतीचं धगधगतं राहिलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीला अनुषंगून आणि जास्तीत जास्त मतदारांनी मतदानासाठी यावं याच्यासाठीचा प्रयत्न, अशा दृष्टीने अत्यंत न्याय्य आणि अत्यंत एकदम प्युअर वातावरणामध्ये ही निवडणूक होईल
या दृष्टीने प्रशासनाने काय काय प्रयत्न केलेले आहेत? नाही, आपण आता म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे स्वीप ॲक्टिव्हिटी आपली सुरूच आहे, ज्यामध्ये आपण मतदारांना आवाहन करतो जाऊ की तुम्ही नोंदणी करा आणि मतदानाला या. ह्याच्या बरोबरीने आपण मतदान केंद्रावरती पण काही सुविधा आपण लोकांना दिलेल्या आहेत, ज्यामध्ये पिण्याचं पाणी आहे, बैठक व्यवस्था तिथं आहे, किंवा त्यांचे सायनेजेस आहेत तिथे त्यांना सगळी पूर्ण माहिती व्हावी अशा बोर्ड तिथं लावलेले आहेत. आणि BLA तुम्हाला मग म्हटलं BLA आणि BLOचं काम आहे की ते दे आर सपोर्टिंग टू देम. त्यांनी ते मतदारांचं यादीत नाव कुठं आहे, नंबरचा किती आहे, ही माहिती पण त्यांना समोर इमिजिएट दिली जाते, जेणेकरून त्याला त्रास कमी होईल. बरोबर. आणि यावेळी मतदानाचा जो वेळ आहे ती सकाळी 7 ते 6 पर्यंत आहे संध्याकाळी, म्हणजे खूप वेळ आपल्याला मतदानासाठी उपलब्ध आहे. त्यामुळे सर्व मतदारांनी बाहेर यावं आणि त्यांच्या सोयीने यावं, आपल्याला फक्त गर्दी करू नये आणि आपला हक्क बजावावा अशी माझी त्यांना विनंती राहील. नक्कीच. मध्यंतरी ज्यावेळेस इलेक्शन आयोगाची पत्रकार परिषद झालेली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं असं की 6 नंतर जर खूप मोठ्या रांगा असतील मतदान केंद्राबाहेर तर त्यांना योग्य आणि पर्याप्त प्रमाणामध्ये सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. दुसरी गोष्ट अशी होती, खूप जर रांगा जर मोठ्या लांब असतील तर मध्ये छोटे छोटे बाकडे त्यांना बसण्यासाठी, मतदारांना बसण्यासाठी ठेवावेत, पेंडॉल घालावेत बाहेर सावलीसाठी. अशा पद्धतीचं हे आपल्याकडे असू शकेल किंवा अनेक शाळांमध्ये वगैरे आपले त्यांचे मंडप असतात. परंतु असं जर करावं लागलं तर कशा पद्धतीचं तुमचं आपण पेंडॉलची व्यवस्था करायची जिथं आवश्यक तिथे करणार आहोत. आणि बाकडे स्कूलमध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे त्याचा काही इश्यू येणार नाही आहे. साधारण आपल्याकडे 600च्या वरती मतदान केंद्र, सिंगल मतदान केंद्र, एक मतदान केंद्र असलेल्याच इमारती आहेत. 2 असलेल्या काहीतरी 90 असतील इमारती, ज्यामध्ये 2 केंद्र आहेत. पण मॅक्झिमम आपल्याकडे सिंगल असलेले मतदान केंद्र जास्ती असल्यामुळे त्याचा फार इश्यू येणार नाही आपल्याकडे. जिथं रांग जास्ती लागेल किंवा जिथे संध्याकाळी 6च्या दरम्यान गर्दी होईल तिथे आपली सिस्टम आपल्याला अशी असते की आपण 6 वाजता मतदान बंद करतो, ऑफिशियली बंद करतो, म्हणतो बंद म्हणजे पण रांगेतल्या लोकांना पण अलाव केलं जातं. त्यामुळे शेवटचा त्यातला जो रांगेतला माणूस जो खडा आहे किंवा मतदार खडा आहे, उभा आहे, त्याला आपण पहिले 1 नंबर देतो आणि उलटे नंबर येत राहतो आणि तो होईपर्यंत आपल्या मतदान प्रक्रिया सुरू राहते. म्हणजे 6ला जरी आपण ऑफिशियली बंद केलं असलं तरी ज्या रांगेचे असलेल्या सगळ्यांना आपण ते अधिकार देतो आणि मग त्यांचं पूर्ण झाल्यानंतर आपण बंद करतो मतदान प्रक्रिया. साधारण आता जसं मगाशी आपण म्हणालात की वृद्ध किंवा दिव्यांग मतदार जे आहेत की ज्यांना आपण त्यांच्या घरी जाऊन मतदानाची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत, हे नक्की ही प्रोसेस कधी होते, म्हणजे केव्हा? आता त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतलेत, मग ज्यावेळेस आता आपल्याकडे 20 तारखेला मतदान आहे, मग त्या दिवशी जाणार ती लोक की त्याच्या अगोदर प्रक्रिया कसं होते? आपण आता आपल्याकडे आता 4 तारखेला नक्की आपल्याला कळेल की किती उमेदवार राहिले. यावेळी मतपत्रिका आपली जी फायनल होईल 4 तारखेला फायनल होईल, ती झाली की साधारण 2 दिवसांनी आपल्याला काम प्रक्रिया सुरू होईल. साधारण 8, 9, 10 किंवा 10, 11, 12 या रेंजमध्ये आपण त्याचं वोटिंग करून घेऊ. त्यांना जे आपण शेड्यूल त्यांना दिलं जाईल, कारण आपल्याला यादी आपल्याला आलेली आहे किंवा फॉर्म त्यांनी ऑलरेडी त्यांनी दिले असतील तर त्या दिलेल्या फॉर्मप्रमाणे आपण सॉर्टिंग करून घेऊ, रूट फायनल करून घेऊ आणि मग त्यामध्ये एक टीम त्यासाठी जाईल वेगळी. त्यांच्याकडे मतदान केंद्र पूर्ण मशीन्स आहेत, मतदान केंद्र बूथ तसं मतदान केंद्रासारखंच आपण सेटअप देतो त्यांच्याकडे आणि तो घेऊन जातात तिथे घरी, त्यांच्या घरी तो सेटअप लावतात तिथे आणि वोटिंग करून घेतात. अच्छा, म्हणजे त्याचं चांगलं एक होईल, पूर्ण मतदान केंद्रासारखाच तो सेटअप तिथे सगळा उभा केला जातो तो आणि मग आपण वोटिंग करून घेतो. आतापर्यंत आपण बऱ्याच वेळेस बघतो म्हणजे मतदान केंद्रावरती म्हणजे 80 वर्षाच्या आजीने मतदान केलं, मग तिला असं कोण उचलून घेऊन जात असते किंवा स्वतः काठी टेकत जात असते. ते जे चित्र आहे ह्यावेळेस ते फोटो आपल्याला ह्यावेळेस निश्चित. हा ऑप्शन अवेलेबल दुकान आहे, दोन्ही आहेत ना, म्हणजे इफ समबडी वॉन्ट्स की मला अजून तिकडे जायचं आहे, मला तिथं करायचं आहे, तर तो ऑप्शन अवेलेबल आहे त्यांना, दे कॅन गो देअर, त्यांना ते जातील तिकडे. बरोबर. मी काही ना वाटतं किंवा नाही मला केंद्रात जाऊन मतदान करायचं आहे तर रेडी चालवट बरोबर जाऊ शकतात. एकूणच आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा तरुणांचा जिल्हा म्हणून म्हटलं जाते. इथे तरुणांची संख्या बऱ्यापैकी आहे. या सगळ्या दृष्टिकोनाने नवमतदार जे आहेत, 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत, अशांना जास्तीत जास्त ह्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेणं हे आपलं एक उद्दिष्ट असते महत्त्वाचं. मग त्यांना या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी, त्यांचं नाव मतदार यादीमध्ये घेण्यासाठी कशा पद्धतीची प्रोसेस आहे आणि आत्ताची त्याची परिस्थिती काय आहे? आपल्याकडे साधारण म्हणजे प्रत्येक जेवढे कॉलेजेस आहेत, ज्युनियर कॉलेज आहेत किंवा सिनियर कॉलेजेस आहेत, त्या आपण एक मतदार लिटरसी क्लब सुरू केलेला आहे, इलेक्शन रिलेटेड लिटरसी क्लब, जेणेकरून त्या लोकांना अवेअरनेस त्यांचा द्यावा की प्रक्रिया कशी आहे किंवा आपलं लोकशाहीसाठी आपलं जे मतदानाचं जी बाह्य आहे ती कशी चालते. आणि निवडणूक आयोगाने पूर्वी आपल्याकडे 1 जानेवारी ह्या तारखेलाच ज्यांचं वय 18 पूर्ण होईल तीच फक्त आपल्याला पात्र होत होते नोंदणी करण्यासाठी. आता आयोगाने 4 तारखा दिलेल्या आहेत पात्रतेसाठीच्या, त्यामुळे 1 एप्रिल आहे,
एक जून आहे, एक सप्टेंबर आहे, त्यामुळं आणि जानेवारी आहेच आहे. त्यामुळं वर्षभरामध्ये 4 वेळा आपल्याला पात्रता निश्चित डेट मिळत आहेत. त्यामुळं अगोदर प्रति वर्षभरात एकदाच मिळायचं संधी, आता 4 वेळा तुम्हाला मतदानाची नोंदणी करता येते. हे नोंदणी करताना आणखी एक असं ऑप्शन दिलं आहे की समजा माझं वय 17 वर्ष झालं आहे, आता पूर्ण 17 वर्ष, मी 8 महिने माझी पूर्ण झाले, आणि तरी मला अर्ज करता येतो. बरं. आणि तो अर्ज पेंडिंग राहील तो वेनेवर ही गेट्स 18 इयर्स, त्यावेळी जो 18 पूर्ण करेल त्या तारखेला त्याचं नाव एंटर केलं जातं. बरोबर. अशी सुविधा आता आपण सुरू केलेली आहे. म्हणजे ते अर्ज पेंडिंग राहतात, परंतु त्यांना पुन्हा अर्ज करायची गरज पडणार नाही. बरोबर. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यांना म्हणजे अशा पद्धतीचे जे तरुण आहेत इच्छुक किंवा 17 वर्ष आणि 8 महिने 9 महिने पूर्ण झालेले ते देखील आता अर्ज करू शकतील, आणि जेव्हा ते पूर्ण होतील तेव्हा त्यांचं ऑटोमॅटिकली नाव नोंदणी होऊन जाईल. हे सगळं करत असताना नेहमी मतदानाच्या दिवशी जरी आपण 14 त्या ह्याची यादी दिलेली असली, आय कार्ड कुठलं तिथे प्राधिकारपत्र द्यावं याच्यासाठीची, तरी अनेक वेळेस त्याच्यावरून घोळ होतात, माझं हेच नाही घेतलं मग तेच नाही घेतलं अशा पद्धतीचं. याच्यासाठी काय स्पष्ट सूचना? नाही, स्पष्ट सूचना अशासाठी आहेत की आपण म्हणजे शासनाने दिलेलं कोणतंही फोटो आय कार्ड, कारण आपल्याला फोटो रिझेम्बल असणं आवश्यक आहे, व्यक्ती ओळखायचं असेल तर आपल्याला. तेव्हा कुठलंही फोटो आय कार्ड आपल्याला चालतं, फोटो आय कार्ड असं असणं आवश्यक आहे. त्यामध्ये बँकेचं पासबुक पण आहे, ते विथ फोटो असायला पाहिजे. रेशन कार्ड विथ फोटो असायला पाहिजे. आधार कार्ड तर आहेच आहे. कॉलेजचे काय आय कार्ड्स आहेत ती चालतात आपल्याला. म्हणजे एनी अथॉराइज एजन्सीने दिलेलं जे कार्ड आहे ते आपण तर वापरू शकतो. त्याचं काय पासपोर्ट आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे. बरोबर. आधार कार्ड तर जनरली आपल्याकडे सगळ्यांकडे असते, परंतु विद्यार्थ्यांकडे म्हणजे थोडं सोपं असं झालं आता की आपल्याकडे आपले जे मतदार आहेत त्या सुद्धा फोटोसह याद्या आहेत आपल्याकडच्या. बरोबर. त्यामुळे थोडंसं म्हणजे सोपं काम आहे ओळखणं. परंतु काय वेळा काय होते, फोटो प्रिंट जो आहे आपला तो तुमचा फोटो जुना असेल तर थोडासा वेगळा दिसतो, त्यामुळे थोडी गडबड होऊ शकते. परंतु 18 पैकी म्हणजे 11 पैकी कुठलीही एखादी गोष्ट तुम्ही बरोबर आणली तर ते होतं, काय त्याचा इश्यू येत नाही त्यात काही. बरोबर. निवडणूक म्हटली की पक्षांकडून तर मतदारांना आवाहनं केली जातातच की जास्तीत जास्त मतदान करा किंवा तुम्ही मतदानाला या, परंतु प्रशासनाकडून मतदारांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आवाहन करण्यासाठी वेगळी अशी काय प्रणाली किंवा वेगळं असं काय कॅम्पेनिंग केलं जाते? नाही, आता आपल्याकडे म्हणजे स्वीपचा कार्यक्रम वर्ष सुरू असतो आपल्याकडे, असं तो आहेच आहे. परंतु आता आपण वोटिंग संदर्भामध्ये मतदान यंत्र कसं आहे याबाबतही आपल्याला माहिती देतोय, प्रत्येक आता नागरिकांना द्यायचा प्रयत्न करतो आहे. आपल्या तिन्ही मतदारसंघामध्ये 2-2 व्हॅन्स आपल्या आहेत, आपल्या ज्या गावोगावी फिरत आहेत आता, ज्यामध्ये मतदानाची यंत्राची सिस्टीम कशी आहे, ते कसं ऑपरेट होतं, मतदान कसं करायचं आहे यावर माहिती दिली जाते आहे. बरोबर. आणि ते ग्रामपंचायत लेवलला किंवा मग बाजारा ठिकाणी जिथं गर्दी असते, असे स्टँड आहेत, स्टँड अशा ठिकाणी ती गाडी उभी राहून तिथला व्हिडिओ आणि प्रत्यक्ष मतदान यंत्र दाखवलं जातं आहे, जेणेकरून लोकांचा जो लोकांमध्ये थोडंसं घाबरत असतं किंवा कसं होतं माहिती नाही, बरोबर होतं की नाही माहिती नाही, हे त्यांनी बघावं, खात्री करून घ्यावी आणि मग मतदान करावं. एकूणच आपला जिल्हा असा दुर्गम जिल्हा म्हणून म्हटलं जाते. वैभववाडी, दोडामार्ग सारखे तालुके अजूनही वाड्या वस्त्यांवरती आपला राहणारा अजूनही मतदार आहे. मग अशी दुर्गम ठिकाणी असलेली मतदान केंद्र आपल्याकडे आहेत का की जिकडे खूप एक 5-6 किलोमीटर चालत जावं लागते किंवा होडीतून जावं लागते, अशा पद्धतीचं मतदान? नाही, आपल्याकडे तशी परिस्थिती नाही. आपल्याकडे साधारण आपल्याकडे प्रत्येक 2 किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये त्यांना मतदानाची सोय त्यांना दिलेली आहे. म्हणजे मॅक्झिमम 2 किलोमीटर्स दे कॅन वॉक, त्यांच्याशिवाय जास्ती त्यांना चालायची गरज पडणार नाही अशा मतदाराची अशी ठिकाणी आपण मतदान केंद्र केलेली आहे. त्यामुळे तसा इश्यू नाही आपल्याकडे आता काही. आणि बहुतेक सगळे यंत्र आपले केंद्र जी आहेत ती आपल्या बाय रोड अप्रोचेबल आहेत, त्यामुळे तो काय प्रॉब्लेम नाही आपल्याकडे. बरोबर. यावर्षी आता ह्या निवडणुकीमध्ये जे नवमतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत, अनेक प्रलोभनं आहेत, अनेक गोष्टींमध्ये ते म्हणजे आज सजग झालेलं आहे. एकूणच इंटरनेटमुळे तर फार इझी सगळ्या माहिती आपल्याला मिळत असतात, पटकन मिळत असतात. या नवमतदारांना, या नवयुवकांना तुम्ही काय सांगाल? नाही, लोकशाहीचे बळकटीकरण करणं आपल्याला आवश्यक आहे. आपला पूर्ण म्हणजे राज्याचा जो वर्किंग आहे सगळं लोकशाहीच्या मार्गाने चालतं. आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदाराला आपला जो मतदानाचा हक्क आहे तो बजावायचा त्यांना आपण हे संधी दिलेली आहे. आपल्याला आपला राज्यकर्ता कोण असावा, आपला नेता कोण असावा किंवा आपला पॉलिसी मेकर कोण असावा, हे जर आपल्याला नक्काचे अधिकार तुम्हाला असतील तर त्याचा तुम्ही अधिकार वापरला गेला पाहिजे. आणि असं म्हणजे आपलं भविष्य काय असावं
असं तुम्ही जरा विचार केला की आपल्याला भविष्यात कशा पद्धतीने पुढे जायचं आहे, त्यासाठी आपल्याला कोण चांगला मार्गदर्शन करेल किंवा कोण आपल्या चांगल्या पॉलिसी करेल अशा माणसाला आपण निवडून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. वोटिंग ज्या म्हणजे लोकशाहीच्या ह्याच्यामध्ये निवडणुकांचा जो उद्देशच तो आहे की आपण आपला पॉलिसी मेकर निवडावा. बरोबर. आपण जर मतदानच केलं नाही तर आपल्याला ही संधी मिळत नाही आहे. त्यामुळे आपल्याला संधी आहे आणि राज्यघटनेने आपल्याला सगळ्यांना अधिकार दिलेला आहे तो त्या अधिकाराचा वापर ते करावा अशी अपेक्षा आहे. निश्चितच. एकूणच 20 नोव्हेंबरला आपल्याकडे मतदान होणार आहे आणि 23 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. प्रशासनाची जी काही तयारी आहे, प्रशासन काय काय करत असते, नवमतदारांसाठी प्रशासनाने काय काय केलेलं आहे आणि एकूणच आयोगाने आपल्या ज्येष्ठ मतदारांसाठी काय काय सुविधा देऊ केलेल्या आहेत, अशा प्रकारची आणि अशी अनेक पद्धतीची माहिती आज आपल्याला जिल्हाधिकारी पाटील साहेबांनी दिलेली आहे. एकूणच हा महोत्सव आहे, हा एक सोहळा आहे आणि जसं त्यांनी शेवटी सांगितलं त्याप्रमाणे की हा आपला हक्क आहे. आपल्या स्वतःचा राज्यकर्ता कोण आहे ते निवडण्याची अत्यंत उत्तम संधी आहे. त्यामुळे सजगरीतीने राहून यावेळेस मतदान करणं हे तुमचं स्वतःचं कर्तव्य आहे आणि हे मतदान वाढवणं हे देखील तुमचं कर्तव्य आहे. या एकूणच अनुषंगाने आज आपल्या स्टुडिओमध्ये जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब आले आणि त्यांनी आपल्याला अत्यंत सुंदररित्या या संपूर्ण प्रक्रियेसंदर्भातली माहिती सांगितली. त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या परिवारातर्फे मी त्यांचे खूप खूप आभार मानते. साहेब धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू.